सावंतवाडी येथे सावंत बंधू यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या अश्विनी सेलचे उद्घाटन आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले। यावेळी आनंदी सावंत यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला। अश्विनी सेलच्या माध्यमातून गोकुळ दूध, चविष्ट बटर, पनीर, ताक, लस्सी, दही, श्रीखंड, बासुंदी व इतर सर्व दुग्धजन्य पदार्थांची सेवा देणारे हे दालन ठरणार आहे, असा विश्वास या फर्मचे प्रोप्रायटर सुधीर सावंत यांनी व्यक्त केला। यावेळी हेमंत मुंज, संदेश वागळे, नंदू गावकर, सुरेश मटकर, शांताराम वेताळकर, दीपाली सावंत, दितास फडणीस, आनंद मोरिये, धर्मेंद्र सावंत, विजय सावंत, अजित सावंत, आरती सावंत, सुधीर सावंत, दत्ताराम सावंत आदी उपस्थित होते।